या यूट्यूब चॅनलवर नवोदय प्रवेश परीक्षा नवनीतमधील सर्व प्रश्न स्पष्टीकरणासह व 20 दिवसात इंग्रजी वाचन याचेही व्हिडिओ उपलब्ध आहेत. यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्यापुढील बेल आयकॉनचे बटन दाबा. तयारी नवोदय परीक्षेची या व्हिडिओ मालिकेमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत. आज आपण आकृती पूर्ण करणे या भागातील 21 ते 40 प्रश्न पाहणार आहोत. तरी माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणाने सबस्क्राईब करा व त्यापुढील बेल आयकॉनचे बटन दाबून हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला आपण 21वा प्रश्न सोडवण्यास सुरुवात करूयात. 21 प्रश्न आकृती नीट पहा. आपल्याला ती 4 भागामध्ये विभागून घ्यावी लागते आणि 1, 2 आणि 3 या भागाचा संबंध लावून म्हणजे आपल्याला चौथ्या भागातील आकृती काढावी लागते किंवा उत्तर पाहावे लागते. ही बघा 21 क्रमांकाची आकृती 90 अंश कोनामध्ये फिरवायची आहे. प्रत्येक भागातील एक भागातील आकृती 90 अंश कोनात फिरवली तर दुसरा मिळतो. दुसऱ्या भागातील आकृती 90 अंश कोनामध्ये जर फिरवली तर आपल्याला या ठिकाणी चौथा भाग मिळणार आहे. म्हणून आपण या प्रश्नाचे उत्तर बी हे रंगवायचे आहे किंवा बी पर्याय काळा करायचा आहे. आता प्रश्न 22वा पाहूयात. 22 प्रश्न पाहून घ्या. आता या ठिकाणी पहिल्या भागाचे पाण्यातील प्रतिबिंब हे तिसऱ्या आकृतीमध्ये पडलेले आहे. तसेच मग दुसऱ्या भागाचे पाण्यातील प्रतिबिंब हे चौथ्या आकृतीमध्ये पडणार आहे. म्हणून आपण याचा पर्याय ए निवडायचा आहे. आपण ए पर्यायाला काळे करायचे आहे. प्रश्न क्रमांक 23 काळजीपूर्वक पहा. यामध्ये 4 भाग आहेत. 1, 2, 3 आणि 4. पहिल्या भागाचे आरशातील प्रतिमा ही दुसऱ्या भागामध्ये दिलेली आहे. म्हणून तिसऱ्या भागाची प्रतिमा ही चौथ्या भागामध्ये असणार आहे. तर ती कशी असेल हे काळजीपूर्वक पहा व दिलेल्या उत्तरातून योग्य पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी तिसऱ्या भागाची आरशातील प्रतिमा ही सी पर्यायाला दिलेली आहे. म्हणून सी पर्यायाला काळे करा. प्रश्न 24वा. या ठिकाणी 3 प्रकारच्या आकृत्या आपल्याला किंवा 3 भाग आकृतीचे दिलेले आहेत. आता आपल्याला पहिला आणि दुसरा भाग यांचा काही संबंध लागतो का ते पाहावे लागेल. म्हणजे 1 आणि 2 हे भाग आहेत. तिसरा आणि हा चौथा भाग आहे. आता पहिला आणि दुसरा या 2 आकृत्या म्हणजे त्या एकमेकांच्या आरशातील प्रतिमा आहेत. मग तसेच आपल्याला तिसऱ्या भागाची आरशातील प्रतिमा ही चौथ्या भागात पाहावी लागते आणि ती आपल्याला पर्याय ए या ठिकाणी आहे. म्हणून आपण ए पर्याय निवडायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा आरशातील प्रतिमा व पाण्यातील प्रतिबिंब यांचा भरपूर सराव करायचा आहे किंवा आपण वगळणी पद्धतीने पण या ठिकाणी पर्याय काढू शकतो. पहा, तिसऱ्या भागातील आकृती ही सी सारखी नाही म्हणून सी पर्याय वगळा. डी सारखी पण येणार नाही म्हणून डी पण पर्याय वगळा. आता बी राहिला. बी हा पण पर्याय येणारच नाही म्हणून आपण बी पण पर्याय वगळायचा म्हणजे आपला ए पर्याय येईल. प्रश्न क्रमांक 25 पाहून घ्या. याच पद्धतीने सोडायचा आहे. पहिला भाग आणि दुसरा भाग ह्या दोन्ही भागाचे संबंध म्हणजे आरशातील प्रतिमा आहेत. आता आपण तिसऱ्या भागाचे आरशातील प्रतिमा उत्तरामध्ये पाहूयात. काळजीपूर्वक पाहून घ्या. या ठिकाणी थोड्याशा अर्धवर्तुळ ज्या रेषा आहेत त्या उलट किंवा सुलट असू शकतात. म्हणून आपण ए पर्यायाला या ठिकाणी काळे करायचे आहे. प्रश्न क्रमांक 26वा बघा. या ठिकाणी आता 1, 2, 3 असे भाग आपल्याला करून आणि त्यांच्यातला संबंध जोडून उत्तर काढता येत नाही. या ठिकाणी एक पूर्ण आकृती आहे म्हणजे त्या आकृतीमध्ये पान आहे आणि त्याचा एक भाग दिलेला नाही. तर आपल्याला तिसऱ्या भागातून येणाऱ्या रेषा यांचा संबंध चौथ्या भागातील रेषेशी जोडून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे.
आणि तो पर्याय ठरतो बी, म्हणून आपण बी पर्यायाचे उत्तर काळे करायचे आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 27. आपल्याला या ठिकाणी आकृतीतील पहिला भाग, तिसरा आणि चौथा भाग दिलेला आहे. दुसरा भाग दिलेला नाही. आपण तिसरा आणि चौथा या भागाचा किंवा पहिला आणि तिसरा या भागाचा संबंध जोडूयात. बघा, पहिल्या भागाचे पाण्यातील प्रतिबिंब हे तिसरा भाग दिला आहे, म्हणजेच आपल्याला दुसऱ्या भागाचे प्रतिबिंब हे चौथ्या भागात दिसते, म्हणजेच आपण चौथ्या भागाचे प्रतिबिंब हे दुसऱ्या भागात पाहायचे आहे. तर तसे प्रतिबिंब किती क्रमांकाला दिसेल, तर त्याचा योग्य पर्याय क्रमांक येतो डी, म्हणून आपण डी या पर्यायाला काळे करायचे आहे. प्रश्न क्रमांक 28. या ठिकाणी काळजीपूर्वक जर पाहिले तर आपल्याला या आतील 2 आकृतीवरून भाग 2 आणि भाग 3 या आकृतीशी संबंध जोडावा लागतो किंवा त्या आरशातील प्रतिमा आहेत, म्हणून आपला या ठिकाणची भाग 1 च्या आकृतीचे आरशातील प्रतिबिंब हे भाग 4 मध्ये असणार आहे आणि त्याचा योग्य पर्याय आहे डी, म्हणून आपण डी पर्यायाला रंगवायचे आहे. प्रश्न क्रमांक 29. आता आपण 29वा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न आकृती अगोदर बाहेरचा पूर्ण चौरस तयार करून घ्या, म्हणजे आपल्याला व्यवस्थितपणे हा प्रश्न सोडवता येईल. तसा हा प्रश्न थोडासा संदिग्ध वाटतो, परंतु याच आकृतीच्या त्रिकोणावरून आपल्याला एकच पर्याय या ठिकाणी जुळू शकतो, त्यामुळे आपल्याला तो पर्याय निवडावा लागेल. तर चला बघूया तो पर्याय कसा निवडायचा आहे. बघा, या ठिकाणी मी पूर्ण चौरस केलेला आहे आणि त्याच्या आतील भागाची विभागणी करूयात. अशी जर उभी विभागणी जर केली तर या ठिकाणी 2 आणि 4 हे भाग मोकळे राहतात आणि ते पूर्ण होऊ शकतात फक्त बी पर्यायाने, म्हणून या ठिकाणी बी पर्यायाला काळे करायचे आहे. पुढचा प्रश्न आहे 30. आता 30 मध्ये पाहून घ्या, या ठिकाणी हे छोटे जे बिंदू दिले आहेत त्या बिंदूनुसार ही आपल्याला आकृती घटीवत पद्धतीने, म्हणजे घड्याळ ज्या दिशेने फिरते त्या दिशेने आपल्याला ही आकृती फिरवत आणायची आहे आणि आपला चौथ्या भागातील आकृती मिळवायची आहे. अशीच आपण जर फिरवत राहिला ती आकृती तर आपल्याला बी पर्यायाचे उत्तर मिळते, म्हणून बी पर्यायाला या ठिकाणी रंगवायचे आहे. प्रश्न क्रमांक 31. बघा, या भागामध्ये, या आकृतीमध्ये 1, 2 आणि 4 भाग दिलेले आहेत. तिसरा भाग आपल्याला दिलेला नाही. तर दुसरा आणि चौथा किंवा पहिला आणि दुसऱ्या या आकृतीशी संबंध काही लागतो का पाहून घ्या. या ठिकाणी दुसऱ्या भागाचे पाण्यातील प्रतिबिंब हे तिसऱ्या भागात दिलेले आहे, म्हणजे पहिल्या भागाचे प्रतिबिंब तिसऱ्या भागात दिसणार आहे. तर पाण्यातील प्रतिबिंब तुम्ही काळजीपूर्वक जर पाहिले तर तुम्हाला डी पर्यायाचे उत्तर मिळते, म्हणून डी पर्यायाचा गोल रंगवायचा आहे. यानंतर पहिला भाग आणि दुसरा भाग यांचा संबंध जर जोडला तर या ठिकाणी हा गुणाकार आणि हे बिंदू या ठिकाणी त्यांच्या स्थानांची अदलाबदल केलेली आहे. त्याच पद्धतीने आपण तिसऱ्या भागातील बेरजेचं चिन्ह आणि गोल यांची अदलाबदल करायची आहे किंवा विरुद्ध दिशेला जागा बदलायची आहे. तसा पर्याय या ठिकाणी आपल्याला डी मिळतो, म्हणून आपण डी पर्यायाला रंगवायचे आहे. प्रश्न 33वा. काळजीपूर्वक पहा. पहिला भाग, दुसरा भाग आणि तिसरा भाग. पहिला आणि तिसरा भाग यांच्यात पाण्यातील प्रतिबिंब दिसते, म्हणून दुसऱ्या भागाचे प्रतिबिंब आपल्याला चौथ्या भागात दिसणार आहे. तर या पद्धतीने आकृती तयार होते बघा, आणि मधून एक रेष जाणारी, मग तशी आकृती आपल्याला बी पर्यायाला दिसते, म्हणून आपण बी पर्यायाचा पर्याय रंगवायचा आहे. प्रश्न क्रमांक 34. या ठिकाणी प्रत्येक आकृतीचे 3 भाग म्हणजे 1, 2, 3 दिलेले आहेत आणि ते घटीवत पद्धतीने फिरवत, म्हणजे 90 अंश कोनात उजव्या बाजूला फिरवलेली आहे आकृती. त्या पद्धतीने फिरवली तर आपल्याला चौथ्या भागामध्ये पर्याय सी म्हणजे तिसरा पर्याय या ठिकाणी उत्तर मिळते, म्हणून आपण सी पर्यायाला रंगवायचे आहे.
क्रमांक 35 पाण्यातील प्रतिबिंब आहे बघा. या ठिकाणी पहिला भाग दिलेला नाही, दुसरा, तिसरा आणि चौथा भाग दिलेला आहे. दुसऱ्या भागाचे पाण्यातील प्रतिबिंब तिसऱ्या भागामध्ये दिलेले आहे. दुसऱ्या भागाचे प्रतिबिंब तिसऱ्या भागामध्ये दिलेले आहे. म्हणजे चौथ्या भागाचे प्रतिबिंब पहिल्या भागामध्ये दिसले पाहिजे आणि आपण त्याचा व्यवस्थित अभ्यास केला तर ते बी पर्यायाला येते. म्हणून आपण बी पर्याय निवडायचा आहे. बघा आता प्रश्न क्रमांक 36 मध्ये बघा, या ठिकाणी सर्व ठिकाणी जर असा गोल असता तर आपण दुसरा संबंध जुळवला असता, परंतु या ठिकाणी फक्त एक भागमध्येच गोल दिलेला आहे, त्यामुळे तसा संबंध जोडता येत नाही. म्हणून पहिला भाग, दुसरा भाग आणि तिसरा भाग असे जे भाग दिले आहेत त्यातील दुसऱ्या भागाचा संबंध तिसऱ्या भागाशी जोडावा लागतो आणि तो आहे पाण्यातील प्रतिबिंब. म्हणजे दुसऱ्या भागाचे प्रतिबिंब तिसऱ्या भागामध्ये आहे, म्हणून पहिल्या भागाचे प्रतिबिंब चौथ्या भागात असणार आहे आणि ते कसे दिसेल पाण्यातील प्रतिबिंब, ए पर्यायासारखे. म्हणून आपण या ठिकाणी ए पर्यायाला रंगवायचे आहे. प्रश्न क्रमांक 37 या ठिकाणी तसेच आहे बघा. 1, 2 आणि 3 भाग दिलेले आहेत. आपल्याला पहिल्या आकृती आणि दुसऱ्या आकृतीमध्ये सारखेपणा दिसतो आणि तो कशामुळे, तर या वरी दिलेल्या चांदणी किंवा चंद्रकोरीमुळे. मग आपण पहिला भाग आणि दुसरा भाग यांचा काय संबंध जुळतो, त्या एक भागाची दुसऱ्या भागामध्ये आरशातील प्रतिमा दिलेली आहे, म्हणून आपण तिसऱ्या भागाची आरशातील प्रतिमा चौथ्या भागामध्ये पाहूयात. त्याचे योग्य उत्तर मिळते सी, म्हणून आपण सी पर्यायाला गोल करायचे आहे. प्रश्न क्रमांक 38 या ठिकाणी बघा, आपल्याला हा चौरस पूर्ण करून घ्यायचा आहे किंवा उभी रेषा मारायची आहे. त्याला बघा असा हा चौरस पूर्ण करायचा आहे आणि याच्यातला राहिलेली रेषा आपण पूर्ण करून घ्यायची आहे, म्हणजे ती आकृती पूर्ण होईल. अशी आकृती आपल्याला सी पर्यायाला दिसते, म्हणून या ठिकाणी सी पर्यायाला गोल करायचे आहे. म्हणजे काही वेळेला आपल्याला आकृती पूर्ण पण करता आली पाहिजे, म्हणजे राहिलेल्या भागातील आपली आकृती उत्तरामध्ये मिळून जाईल. या ठिकाणी बघा 39वा प्रश्न, भाग 1, 2, 3 असे दिलेले आहेत आणि चौथ्या भागातील आकृती दिलेली नाही. पहिल्या भागामध्ये गोलांची संख्या आणि उभ्या रेषा किती आहेत ते पाहून घ्या. या ठिकाणी 1, 2 आणि 3 काळे गोल रंगवलेल्या 3 लाईनी आहेत आणि त्याच आता भाग 2 मध्ये फक्त 2 दिले आहेत, म्हणजे पहिल्यापेक्षा एक लाईन कमी झालेली आहे. मग तोच संबंध आपल्याला बघा 3 भागा आणि 4 भागाचा लावता येतो. तिसऱ्या भागामध्ये 1, 2 आणि 3 लाईन दिलेल्या आहेत, तर चौथ्या भागामध्ये फक्त 2 लाईन आल्या पाहिजेत. मग 2 लाईन पूर्ण गोल असलेले उत्तर कुठे आहे, तिसऱ्या भागामध्ये, म्हणजे सी पर्यायामध्ये. म्हणून आपण सी पर्यायाला या ठिकाणी गोल करायचे आहे. आणि आजच्या व्हिडिओमधील सर्वात शेवटचा प्रश्न क्रमांक आहे 40. बघा या ठिकाणी तुम्ही 1 आणि 2 भागाचे आरशातील प्रतिमा जर पाहिल्या तर तिसऱ्याची चौथ्यामध्ये असली पाहिजे. म्हणजे आता पर्यायामध्ये आपल्याला उत्तर मिळते सीचे, म्हणून आपण सी पर्यायाला गोल करायचे आहे. पुढील प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.